मंडळी, चतुरराव आणि चतुराचा तुम्हाला नमस्कार. तुम्हाला माहित आहे की जमीन सर्वत्र सपाट नसते. तिला कुठे चढ असतो तर कुठे उतार. तर या चढ उताराची तीव्रता आपल्याला त्या जमिनीचा उतार काढला की समजते. हा उतार कळणं खूप महत्वाचं आहे, कारण उतारावरून त्या जमिनीवरचा पाण्याचा वेग जास्त असेल की कमी असेल हे आपल्याला कळतं. आणि एकदा का उताराची तीव्रता समजली की त्या जमिनीवर पाणलोटाचे कोणते उपचार करता येतील ते समजतं. आणि हा उतार हायड्रोमार्कर नावाच्या अतिशय साध्या उपकरणाने अगदी सहज पद्धतीने काढता येतो. हा हायड्रोमार्कर घरच्या घरी कसा बनवतात यावर आम्ही एक स्वतंत्र फिल्म बनवली आहे, ती नक्की पाहून घ्या. चतुराताई, आता आपल्याला जायचंय दिवडी गावात, जिथे कृषी अधिकारी DL मोहिते गावकऱ्यांना हायड्रोमार्करच्या सहाय्याने जमिनीचा उतार कसा मोजतात ते शिकवणार आहेत. हे जे आपण हायड्रोमार्कर बघतोय, तर हायड्रोमार्कर म्हणजे दुसरं तिसरं असं काही वेगळं उपकरण नाहीये. हे जे आपल्या गावात गौंडे वगैरे पानसळ वापरतात ना, फरशी टाकताना हे करताना, तर अशी पानसळ फक्त ह्याला पट्ट्या लावलेल्या आहेत उंच्या मोजण्यासाठी. असा हा हायड्रोमार्कर म्हणजे गौंड्याची पानसळ. ह्याच्यामध्ये हायड्रोमार्करमध्ये आपण आता पाणी भरणार आहोत आणि ह्याच्यामुळे आपल्याला लेवल काढता येईल. तर हे जी पाणी आपण भरणार आहोत ते डायरेक्ट पाणी भरलं तर आपल्याला वाचनं वाचायला लगेच कळत नाही, लक्षात येत नाही, वाचनं वाचता दिसत नाहीत. म्हणून आपण ह्याच्यात निळीचे 3 थेंब टाकायचे, जेणेकरून निळा कलर याच्यात गेल्यानंतर वाचनं वाचायला आपल्याला सहज सोपं जाईल. आता हे रंगीत पाणी हायड्रोमार्करमध्ये कशा पद्धतीनं भरलं जातं ते पाहूया. सर्वप्रथम हायड्रोमार्करचे दोन्ही कॉक पूर्णपणे खोला. आता त्याच्या कोणत्याही एका पट्टीच्या वरचं पायपाचं टोक या रंगीत पाण्यात बुडवा. मग हायड्रोमार्करची दुसरी पट्टी अशी दाखवल्याप्रमाणे जमिनीवर आडवी पकडा आणि या दुसऱ्या पट्टीवरचं पायपाचं टोक तोंडात धरून हवा आत खेचा. त्यामुळे पाणी पायपाच्या माध्यमातून पहिल्या टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे वाहून जाईल. पाणी तोपर्यंत पायपाच्या दुसऱ्या बाजूने बाहेर जाऊ द्या, जोपर्यंत पायपातील पाण्यातले सर्व एअर बबल म्हणजेच हवेचे फुगे पूर्णपणे निघून जात नाहीत. आता दोन्ही बाजूंचे कॉक बंद करा. त्यानंतर दोन्ही पट्ट्या बाजूबाजूला चिकटून उभ्या करा. मग दोन्ही कॉक चालू करा आणि कोणतीही एक पट्टी ही अशी थोडीशी वाकडी करा आणि त्यातलं थोडंसं पाणी बाहेर जाऊ द्या आणि पुन्हा ती पट्टी सरळ करा. आता दोन्ही पट्ट्यांवरील पाण्याच्या पातळ्या समान होतील. ही पाणी कमी करून पातळ्या समान करण्याची प्रक्रिया तोपर्यंत चालू ठेवा जोपर्यंत दोन्ही पट्ट्यांवरील पाण्याच्या पातळ्या या 100 सेंटीमीटर किंवा त्याच्या आसपास येत नाहीत. 104 ला हा बरोबर पॉईंट आलेला आहे. हा पॉईंट 104 ला आला आहे, म्हणजे ही जे आपलं उपकरण आहे हायड्रोमार्कर हा सुस्थितीत आहे, याच्यात कुठलाही एरर किंवा त्रुटी नाही आहेत. जर दोन्ही पट्ट्या बाजूबाजूला ठेवून दोन्ही पायपातील पाण्याच्या पातळ्या समान नाही आल्या तर पायपातील पाण्यात एअर बबल म्हणजेच हवेचे फुगे तर राहिले नाही ना याची खात्री करून घ्या. आणि जर पाण्यात एअर बबल आढळले तर एका पट्टीवरचा कॉक बंद करा आणि ती खाली ठेवा आणि दुसऱ्या पट्टीला उभं ठेवून तिचा कॉक उघडाच ठेवा. मग एअर बबलला अशी टिचकी मारत मारत उघड्या ठेवलेल्या कॉकच्या दिशेने सरकवा आणि शेवटी बाहेर काढून टाका. एकदा का एअर बबल पाण्यातून बाहेर पडला की पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे पाण्याची पातळी तपासा. या पाण्याच्या पातळ्या समान झाल्या की आपला हायड्रोमार्कर जमिनीचा उतार मोजण्यासाठी तयार आहे. आता असं मानूया की आपल्याला A आणि B या 2 बिंदूंमधल्या जमिनीचा उतार मोजायचा आहे. प्रथम हायड्रोमार्करचे दोन्ही कॉक बंद करून त्याच्या दोन्ही पट्ट्या या 2 बिंदूंवर उभ्या ठेवा. मित्रांनो, प्रत्यक्ष फील्डवर हायड्रोमार्करच्या पट्ट्या या अशा आकृतीत दाखवल्याप्रमाणे एकमेकांकडे तोंड करून उभ्या केल्या जातात. पण आपण मात्र या दोन्ही पट्ट्या समोरासमोर न दाखवता अशा दाखवलेल्या आहेत, जेणेकरून या दोन्ही पट्ट्यांवरचे रीडिंग्स आपल्याला दिसावेत. ठेवलं. आता दोघांनी कॉक चालू करा आपापले. दोन्ही कॉक खोलल्यानंतर दोन्ही पाईपातील पाण्याच्या पातळ्या बदलतील. या पातळ्यांवर पाणी स्थिर झाल्यानंतर
दोन्ही पट्ट्यांवरील पाण्याच्या पातळ्यांची नोंद करा. बरं का मंडळी, खालचं रीडिंग हे वरच्या रीडिंगपेक्षा जास्त असतं. आता खालच्या रीडिंगमधून वरचं रीडिंग वजा करा. इथे खालचं रीडिंग आहे 136 सेंटीमीटर आणि वरचं रीडिंग आहे 70 सेंटीमीटर. आता दोघांची वजाबाकी करा. दोघांची वजाबाकी केल्यानंतर उत्तर येतं 66 सेंटीमीटर. हायड्रोमार्करच्या दोन्ही पट्ट्या ज्या दोन बिंदूंवर आहेत त्या दोन बिंदूंमधलं हे झालं उभं अंतर. याला आपण व्ही म्हणूया. म्हणजेच व्ही बरोबर 66 सेंटीमीटर म्हणजेच 0.66 मीटर. आता उभं अंतर काढलं. आता काढूया या दोन बिंदूंमधलं आडवं अंतर. त्यासाठी दोन्ही पट्ट्यांच्या पाण्याच्या पातळ्यांमध्ये अशी पातळी टू पातळी मेजरिंग टेप पकडा आणि दोन्ही पट्ट्यांमधलं आडवं अंतर काढा. याला आपण एच म्हणूया. इथे एच बरोबर 6.3 मीटर. आता उभं अंतर व्ही भागिले आडवं अंतर एच गुणिले 100 केलं की आला जमिनीचा उतार. जमिनीच्या उताराला एस म्हणूया. एस बरोबर 0.66 भागिले 6.3 गुणिले 100 बरोबर 10.47%. त्यामुळे आपल्या जमिनीचा उतार किती आला? 10.47%. तर मंडळी, ही झाली दोन जवळजवळच्या बिंदूंमधील जमिनीचा उतार कसा काढायचा याची सोपी पद्धती. पण समजा ज्या भूभागाचा उतार मोजायचा आहे तो भूभाग मोठा असेल तर एका रीडिंगमध्ये जमिनीचा उतार काढता येणार नाही. अशा वेळी आपल्याला ज्या भूभागाचा उतार मोजायचा आहे त्या भूभागाचे प्लॉट्स पाडून टप्प्याटप्प्यांमध्ये रीडिंग्स घेऊन जमिनीचा उतार मोजावा लागतो. अशा परिस्थितीत उताराची दिशा पाहून आपल्याला मघाशी सांगितल्याप्रमाणे उतार मोजण्यासाठी आवश्यक दोन टोकांचे बिंदू ए व बिंदू बी मार्क करावे लागतात. चतुराताई, जरा हा मुद्दा अजून थोडा स्पष्ट करून सांगा ना. सांगते की, जर त्या भागाचा उतार हा आपल्या डोळ्यांना साधारण एक समान दिसत असेल तर त्या भूभागाच्या साधारण मध्यभागी 20 मीटरच्या अंतरामध्ये बिंदू ए व बिंदू बी मार्क करावे आणि त्यांच्यामधला उतार काढावा. तोच साधारण त्या भागाचा उतार असतो. बरं, आणि उतार एक समान नसेल तर, वेगवेगळा दिसत असेल तर मात्र जसा जसा उतार बदलतो त्याप्रमाणे त्या भागाचे प्लॉट्स करावे आणि प्रत्येक प्लॉटचा उतार स्वतंत्र काढावा. चतुराताई, लक्षात आलं. आता जास्त अंतरांमध्ये टप्प्याटप्प्यांमध्ये उतार कसा काढायचा ते पाहूया. सर्वप्रथम या भूभागाच्या मध्यभागी मगाशी सांगितल्याप्रमाणे साधारण 20 मीटर अंतराच्या मध्ये एक बेसलाईन आखून घ्या. आता हायड्रोमार्करच्या दोन्ही पट्ट्या या रेषेच्या सर्वात वरच्या टोकावर ठेवा आणि हायड्रोमार्करचे दोन्ही कॉक चालू करा. हायड्रोमार्करच्या दोन्ही पट्ट्यांवरच्या पाण्याच्या पातळ्या समान होतील. त्या समान झाल्या की दोन्ही कॉक बंद करा. त्यानंतर एक पट्टी या बिंदूवर स्थिर ठेवून दुसरी उताराच्या दिशेने जितकी सरकवता येईल तितकी सरकवत न्या आणि मग दोन्ही कॉक खोला. आता तुम्ही पाहाल की दोन्ही पट्ट्यांवरील पाण्याच्या पातळ्यांमध्ये बदल होतील. आता पाण्याच्या दोन्ही पातळ्यांची नोंद करा. इथे वरचं रीडिंग आहे 65 सेंटीमीटर आणि खालचं रीडिंग आहे 125 सेंटीमीटर. त्यांची वजाबाकी केली तर उत्तर येईल 60 सेंटीमीटर. हे झालं या दोन बिंदूंमधलं उभं अंतर. याला आपण V1 असं म्हणूया, जे आहे 60 सेंटीमीटर म्हणजेच 0.6 मीटर. आणि दोन्ही पाण्याच्या पात्यांमध्ये मोजपट्टी ठेवून जे येईल ते असेल या दोन बिंदूंमधलं आडवं अंतर. आता आडवं अंतर H1 हे 6.3 मीटर आलं असं मानूया. आता पुढचं रीडिंग मिळवण्यासाठी आपल्याला याच दोन बिंदूंपासून खाली सरळ रेषेत जायचंय. आता हायड्रोमार्करची जी पट्टी उताराच्या दिशेने आहे ती तशीच स्थिर पकडून ठेवा आणि जी पट्टी चढावर होती तिला उचलून उतारावरच्या पट्टीच्या दिशेने अजून खाली घेऊन जा आणि सांगितलेल्या प्रक्रियेची पुनरावृत्ती करा आणि उभं आणि आडवं अंतर मिळवा. मग खाली खाली जात वर सांगितलेल्या प्रक्रियेची पुनरावृत्ती करत वेगवेगळ्या टप्प्यांवरची आपल्याला हवी तितकी उभी अंतरं आणि आडवी अंतरं काढा. ही जी उभी आणि आडवी अंतरं मिळतील त्यांना अनुक्रमे V2, V3, V4, H2, H3, H4 अशी नावं द्या. आपल्या उदाहरणात आपण 3 रीडिंग्स घेतली आहेत. ही रीडिंग्स दाखवल्याप्रमाणे आहेत. आता या सर्व रीडिंग्सची बेरीज करा.
इथे उभ्या अंतरांची बेरीज आली 1.73 आणि आडव्या अंतरांची बेरीज आली 19.1. आता आपलं मगाचं सूत्र, जमिनीचा उतार बरोबर उभं अंतर भागिले आडवं अंतर गुणिले 100, म्हणजेच S बरोबर V भागिले H गुणिले 100. आपल्या आत्ताच्या उदाहरणात 1.73 भागिले 19.1 गुणिले 100 उत्तर आलं 9.05%. आणि अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने जात रीडिंग्स घेत घेत आपण एका मोठ्या भूभागाचा उतार निश्चित केला, जो आला 9.05%. एकदा का हा उतार आला की काम फत्ते. चतुरराव, काय काम फत्ते. जमिनीचा उतार कसा काढायचा ते शिकवलं. ते काढताना 2 बिंदूंमधलं उभं अंतर ही संकल्पनाही सांगितलीत. पण या उभ्या अंतराबद्दल एक विशेष गोष्ट तर आपण सांगितलीच नाही. अरे हो, विसरलेलोच की. चतुराताई, तुम्हीच सुरुवात करा. मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आलं असेलच की 2 बिंदूंमधलं उभं अंतर म्हणजेच त्या 2 बिंदूंवरील पाण्याच्या पातळीमधील फरक. आणि पाणलोटाचे उपचार करताना बऱ्याचदा आपल्याला उतारापेक्षा पण 2 सलग स्ट्रक्चर्समधलं उभं अंतर प्राधान्याने काढावं लागतं. उदाहरणार्थ, समजा आपल्याला बिंदू 1 पासून बिंदू 2 असा हवा आहे की या 2 बिंदूंमधलं उभं अंतर 1 मीटर म्हणजेच 100 सेंटीमीटर असायला हवं. आता असं होऊ शकतं की हायड्रोमार्करचा वापर करून हे 1 मीटरचं उभं अंतर म्हणजेच पाण्याच्या पात्यांमधला फरक एका टप्प्यात मिळणार नाही. म्हणजे बघा, जर पहिल्या टप्प्यात हा फरक फक्त 40 सेंटीमीटर आला तर उरलेल्या 60 सेंटीमीटर फरकाचं काय करायचं? अशा परिस्थितीत खालच्या दिशेने जात टप्प्याटप्प्याने या प्रक्रियेची पुनरावृत्ती करा. कुठपर्यंत? तिथपर्यंत जिथपर्यंत मिळणाऱ्या सर्व पाण्याच्या पात्यांमधल्या फरकांची बेरीज म्हणजेच उभ्या अंतरांची बेरीज ही 100 सेंटीमीटर म्हणजेच 1 मीटर येत नाही. आणि हा फरक जिथे साधला जाईल तिथला बिंदू मार्क करा. हा झाला आपल्याला हवा असलेला बिंदू 1 पासून 1 मीटर उभ्या अंतरावरचा बिंदू 2. तर मित्रांनो, यापुढे पाणलोट उपचार करताना 2 स्ट्रक्चर्समधलं किंवा 2 बिंदूंमधलं कितीही उभं अंतर काढावं लागलं, घाबरू नका. हायड्रोमार्करच्या सहाय्यानं हे उभं अंतर तुम्हाला अगदी सहज काढता येईल. चतुरराव, जमिनीचा उतार किंवा उभं अंतर काढताना हायड्रोमार्करच्या बाबतीत काय काळजी घ्यायची असते तेही सांगा की. सांगतो की. 1. हायड्रोमार्करचा वापर सुरू करण्याआधी पाईप कुठे बेंड तर झाला नाही ना किंवा कुठे लिकेज तर नाही ना याची खात्री करून घ्या. 2. जर उन्हामुळे पाईपातलं पाणी गरम झालं तर ते बदलून पाईप नवीन पाण्यानं भरावा. नाहीतर गरम पाण्यात एअर बबल म्हणजेच हवेचे फुगे तयार होऊन आपलं रीडिंग चुकेल. मित्रांनो, कोणत्या उतारावर कोणते उपचार करायचे ते आता पाहूया. 0 ते 4% उतार असेल तर माती नाला बांध, सिमेंट नाला बांध, CCT, डीप CCT, कंटूर बंडिंग, कंपार्टमेंट बंडिंग असे उपचार करता येतात. 4 ते 8% उतार असेल तर पुन्हा एकदा माती नाला बांध, सिमेंट नाला बांध, CCT, डीप CCT, लहान माती बंधारा, कंपार्टमेंट बंडिंग, गॅबियन हे पाणलोट उपचार करता येतात. 8 ते 15% उतार असेल तर CCT, LBS, लहान माती बंधारा हे उपचार करता येतात. आणि 15 ते 33% उतार असेल तर CCT, LBS असे उपचार करता येतात. तर मंडळी, सांगितलेलं थोडंसं गणित समजलं तर हायड्रोमार्करने कोणत्याही जमिनीचा उतार आता तुम्ही सहजपणे मोजू शकता आणि योग्य उतारावर योग्य ते पाणलोट उपचार करू शकता. तर आमच्या मागे म्हणा, करू जेव्हा गावात आम्ही पाणलोटाचे उपचार, कधीच नाही विसरणार काढायला जमिनीचा उतार.